पासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुख शांती आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. प्रीतिया कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल चालवते आहे. तर या चॅनलमध्ये तुम्हाला कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ तसेच कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच छान छान शॉर्ट्सही आहेत. तर नक्की जाऊन तुम्ही कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला जॉईन व्हा. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. ओमकार आठवले, नमस्कार ओमकार दादा, कसा आहेस तू? थँक्यू तुम्हाला फर्स्ट लाईक केल्याबद्दल. जय श्रीराम ओमकार. ओमकार दादा जय श्रीराम. थँक्यू तू फर्स्ट लाईक केलंस. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवरती. ओमकार आठवले म्हणतोय मी मस्त आहे ताई, तुम्ही मजेत आहात ना? हो ओमकार दादा मी मस्त मजेत आहे. सुनीता जानकीवाड सेकंड नंबर लाईक. थँक्यू सुनीता ताई. झालं का जेवण? तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मानसी, हाय मानसी, झालं का जेवण तुझं पण? ओंकार आठवले, ओके. ड्रम बाजा पियानो आणि नाचतोय. आज काय स्पेशल आहे का? मानसी लाईक डन. थँक्यू मानसी. सुनीता जानकी बनवत आहे. ओके सुनीता ताई, काय बनवत आहे आज? स्पेशल काय आहे तुमच्याजवळ? डिश कोणती आहे नक्की सांगा. स्वप्नील, हाय स्वप्नील दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं लाईव्हला स्वागत आहे. स्वागत आहे लाईव्हला माझ्याकडून सर्वांचे. ओके ओमकार दादा सर्वांसाठी स्वागत करतोय लाईव्हमध्ये सर्वांचं. थँक्यू ओमकार दादा. सुनीता जानके, तुम्ही काय बनवणार आहात आज? आज आम्ही छोल्याची भाजी बनवली आहे, आमटी बनवली आहे छोल्याची आणि राईस बनवला आहे. तुम्ही आज काय बनवलाय? सुनीता ताई नक्की सांगा आज तुम्ही काय बनवलाय. आमच्या सर्वांसोबत शेअर करा काय बनवणार आहात ते. मानसी आज तू काय बनवलंय जेवायला नक्की सांग कमेंट करून. आणि जर लाईव्हला नवीन असाल तर प्लीज पटापटा सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. दीप्तेश गोरीवले, तू काय करते आहेस? काही नाही दादा. दीप्तेश दादा काही नाही. लाईव्ह चालू आहे कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ओमकार आठवले दादा म्हणतात दिवाना हो दिवाना, श्रीराम का मैं दिवाना. जय श्रीराम. जय श्रीराम ओमकार दादा. एक करी भात आमटी भाकरी. वाव, मानसीकडे तर रोज छान छान जेवण असतं, एकदम प्रॉपर जेवण असतं पुरं. खूप छान. तर इथं नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी. तुझा गाव कुठला आहे? दीप्तेश दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. दीप्तेश दादा तू कुठला आहे नक्की सांग. आणि नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा. महाड, ओके. दीप्तेश दादा तू महाडचा आहेस का? वाव खूप छान. म्हणजे महाडचे दादाही आपल्यासोबत आहेत आज. दीप्तेश दादा
क्रेझी फॉर फन. काय गो, कसा असय? मी बरा असय, तू कसं असय? नाही, मैं नहीं पहचानती. मनीष कांबळे, हाय हाय. हाय, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, मनीष दादा. नमस्कार, तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हमध्ये. दीप्तेश गोरीवले, मी पण कोकणचा आहे. वा, कोकणातली माणसं भेटली का बघा, खूप भारी वाटतं. खरंच. आणि कोकणातली माणसं आपणाक भेटा काही खूप भाग्य लागतं. तर दीप्तेश दादा, तू कोकणचं असं या ऐकून मला खूप बरं वाटला. तुषार माने, मी कोल्हापूरचा आहे. वाव, म्हणजे आपले सर्वजण मराठी भाई बंधू सगळे आहेत इथं. तर तुषार दादा, तुमचंही माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीला माझा नमस्कार नक्की सांगा दादा. खूप इच्छा आहे की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला भेट द्यायची, आशीर्वाद घ्यायचे, पण बघू कधी साध्य होते ते. ओमकार आठवले, मराठवाडा, हिंगोली जिल्हा ताई. ओमकार दादा, थँक्यू सो मच. आणि हे ओमकार दादा हिंगोलीमधून आहे, खूप छान मराठवाड्यामधून आहे दादा. मनीषा मेत्रे, हॅलो ताई, कशा आहात तुम्ही? नमस्कार. निमिषा ताई, मी बरी आहे, तुम्ही कशा आहात नक्की सांगा. कुठून बोलतायत हेही नक्की सांगा. शीतल खंडेराय, हरी विठ्ठल जय. जय हरी विठ्ठल ताई. शीतल ताई, बरे आहात का तुम्ही? क्रेझी पण ताई, तुमचं गाव कोणतं? अरे, माझं गाव असा सिंधुदुर्ग जिल्हा. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलाच असं मानसी. अजून तरी दोघं जणच कोकणातले वाटत लाईव्हला. हां, कोकणातले असत, पण मराठी असत ना, त्या आधी खूप बरं वाटतं. कोकणातली पण असत, पण मराठी पण असत. आणि जी छान छान कमेंट करणारे माणसं मला खरंच खूप बरी वाटतं. नाहीतर निगेटिव्ह कमेंट करून सगळे टपलेलेच असतं. तुमची गावची एक माझी मैत्रीण आहे. ओके दीप्तेश दादा, कोकणातली आहे का? सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. शीतल खंडेराय, हर हर महादेव. हर हर महादेव ताई. शीतल संतोष खंडेराय, नांदेड. वाव ताई, छान. असंच लाईव्हला तुम्ही रोज येत जा, आपली ओळख होईल चांगली. आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर बनूच छान. आणि रोज आपला संवाद होत राहील. अनिकेत दादा, नमस्कार. शीतल खंडेराय, हर हर महादेव. अनिकेत लाड, हाय. सत्यजित गावंडे ब्लॉग, नमस्कार दादा. तुम्ही खूप दिवसांनी आलात, काल आला नव्हता. हाय ताई. हाय दादा, नमस्कार. सत्यजित दादा. निमिषा मेत्रे, मी मुंबईमध्ये राहते. हाय. ओके निमिषा ताई, थँक्यू सो मच, तुम्ही लाईव्हला जॉईन आलात. क्रेझी फॉर, आय एम फ्रॉम दोडामार्ग. ओके, म्हणजे तुम्ही कोकणातलेच असाय मग. ओमकार आठवले, शीतल तायडे, हर हर महादेव. शीतल ताई, तुम्हाला ओमकार हर हर महादेव म्हणतोय. दीप्तेश गोरीवले, नमस्कार. झालं का जेवण ताई? सत्यजित दादा, हो झालं जेवण, आता जेवायचं आहे. निमिषा मेत्रे, लाईक डन, थँक्यू सो मच. निमिषा ताई. अजय शेलार, छान गाणं म्हणा, तुम्हाला आवडेल ते. दादा, माझा आवाज कुठे आहे एवढा छान बोलायला? अनिकेत लाड, ए दीदी कुठे राहतेस? अनिकेत दादा, मी कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्हा. सत्यजित ब्लॉग, हॅलो सत्यजित दादा, नमस्कार. मनोज राजमाने, जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. इर्षद नौशत, हॅलो. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. दीप्तेश गोरीवले, हो. सचिन मंडावकर, हॅलो सचिन दादा, नमस्कार. काय करतेस दीदी? दादा, मी कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि आता सध्या लाईव्ह चालू आहे. तर तुम्ही माझ्या लाईव्हला
आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. दीप्तेश गोरीवले म्हणतायत आज स्पेशल काय आहे. आज मी छोल्याची आमटी बनवली आहे आणि भात बनवला आहे. सत्यजित गावंडे ब्लॉग. आज काय बेत मग ताई. दादा ते छोल्याची भाजी बनवली आहे म्हणजे उसळ कशी, आणि भात बनवला आहे कारण कोकणातल्या माणसांका भात दुपारचं तर भातच लागता. कविता कंदू खांदू. श्री स्वामी समर्थ ताई. कविता ताई थँक्यू सो मच. त्या दिवशी तुम्ही मला ह्याच्यावर आईच्या अशी कमेंट टाकलेली, मला काही कळली नाही म्हणून मी ती डिलीट केली. तर तुम्ही आता मला सांगू शकता ती आईच्या असं काय टाकलं होतं ते. ओंकार आठवले. श्री स्वामी समर्थ. अजय शेलार. आवाज छान आहे तुमचा, म्हणा गाणं. दादा मी उद्या नक्की ट्राय करेन, आज नको. जरा गरम पाणी वगैरे प्यायला पाहिजे ना आवाज साफ होण्यासाठी. थँक्यू दादा, तुम्ही मला एवढा मान देताय त्याबद्दल. कविता 2 वाजता माझी पण लाईव्ह आहे, मला पण सपोर्ट करा. हो ताई मी येते लाईव्हला तुमच्या, पण 2 वाजताच माझं संपतं लाईव्ह. सत्यजित गावंडे ब्लॉग. आमच्या फार्मचं गावठी कोंबडं. ओके द्या दादा, घेऊन या इकडे आमच्यासाठी. खरंच असं सुख भेटत नाही गावठी कोंबडे खायचं. सचिन मंडावकर. मी सचिन कोकणी. ओके दादा तुम्ही कोकणातले असा आहे. भारी दादा, खरंच भारी वाटतं कोकणातले माणसं इली केलंय भारी वाटतं. खैसून असं आहे नक्की सांगा. आणि नवीन असत तर सबस्क्राईब करा डबल टॅप करून. आणि लाईक तर कोणच करणार नाही वाटतं लाईव्हला. पटापटा सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा. अनिकेत लाड. अरे वा छान मस्त. मी पण रत्नागिरीला राहतो दीदी. ओके अनिकेत दादा तू रत्नागिरीचा काय. वाव भारीच. म्हणजे आज नांदेड, रत्नागिरी, कोल्हापूर, दोडामार्ग सगळेजण आहेत. आणि सिंधुदुर्ग. आणि हा दादा निलेश दादा देवगडचा. निलेश कोयंडे. नमस्कार. नमस्कार ताई. ओके नमस्कार दादा. नमस्कार निलेश दादा. नमस्कार. नीलकंठ साठे. हाय ताई कशी आहे. नीलकंठ दादा मी छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. कुठून बोलताय हेही नक्की सांगा. दीप्तेश गोरीवले. मी सिंधुदुर्गला येणार आहे. हो नक्की या सिंधुदुर्गला. सिंधुदुर्गमध्ये फिरा, खूप छान आहे सिंधुदुर्ग. फक्त स्वतःची काळजी घ्या कारण आत्ताच एक इन्सिडेंट घडला त्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. नीलकंठ साठे. ताई तुम्ही कुठून आहात. नीलकंठ दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. अजय शेलार. तसंच म्हणा. नाही दादा मला नाही येत, नको ना मला सांगू. मला नाही येत गाणं म्हणता. मी हवं तर एक शॉर्टला पोस्ट करेन. एक शॉर्ट टाकेन गाण्याची, पण असं लाईव्हला नको सांगू, मला लोक हसतील. म्हणतील काहीला येत नाही आणि गाणं म्हणते. नीलकंठ साठे व्लॉग. ताई मला पण सपोर्ट करा. ओके दादा तुमचं चॅनलचं नाव काय आहे ते नक्की सांगा की हेच आहे नीलकंठ साठे ब्लॉग. एकदा कन्फर्म करून मला सांगा काय आहे ते. हेच आहे असं सांगा. ओंकार आठवले. हाय ओंकार दादा. सत्यजित गवंडे ब्लॉग. आज चुलीवरचं गावठी कोंबडं. वाव दादा तुमची तर मजाच आहे बाबा. समर्थ माहीर. हॅलो समर्थ दादा नमस्कार. अनिकेत लाड. येवा कोकण आपलोच असा. हय नेहमी या कोकण आपलोच असा, पण जपान रवा कारण निसर्ग कोपलेलो असा. अजय शेलार. माझी फरमाईश पूर्ण करा गाण्याची. दादा नाही येत मला गाणं. निलेश कोयंडे. सगळं कोकण जमा झालो आ. मस्त मस्तच मस्त. मस्त मस्तच मस्तच. होय दादा बरं वाटतं ना कोकणातली माणसं सगळी इली. निदान म्हणजे चांगली बोलणारी इली ना तरी खूप बरं वाटतं. सम्राट महिर. ताई स्वभाव छान आहे तुझा. सम्राट दादा थँक्यू सो मच. अरे स्वभाव माणसाचा चांगलाच असतो, फक्त समोरचा माणूस व्यवस्थित बोललं ना तर छान वाटतं. नाहीतर माझ्या म्हणजे दिवसात एक म्हणजे लाईव्हला एक तरी कमेंट अशी निगेटिव्ह येते तेव्हा माझं डोकं फिरतं. पण तुमच्यासारखे माणूस भेटले ना बोलणारे छान की खूप बरं वाटतं. ओंकार दादा हसतोय. ऋतिक
संगार. दीदी तुझं गाव? माझं कोकण गाव. दीप्तेश गोरीवले. हां दादा, माझं लग्न झालं आहे. माझी 2 मुली आहेत. एक आहे LKGला, एक आहे 3rd स्टँडर्डला. निलेश कोयंडे. ओमकार, तुला कधी एक्झाममध्ये काही नाही आठवले तर तू काय करायचास? ओमकार आठवले. बाय बाय ताई. अरे का जातोय? ओमकार, लायसन आहे दादा गळ्यात. हा आहे माझं लायसन, हे बघा. प्रिया दातीर. हो ताई, झालं. सम्राट, एक सॉन्ग बोल ना ताई. नाही येत मला, नाही नाही नाही. नाही येत. ओमकार आठवले. दादा मी शाळा शिकली नाही. निलेश दादा. अजय शेलार. मग एखादा छान उखाणा घ्या. आई शपथ. मी माझ्या भावाच्या लग्नात घेणार. आता मी पाठ नाही केलाय. ओ दादा नको ना, एक्झाम माझी घेऊ, परीक्षा. ऋतिक संगार. दीदी मी तुझा भाऊ बनू शकतो का? हो दादा, इथं सगळे माझे भाऊच आहेत. तुम्ही पण बनवू शकता भाऊ, नक्कीच. अब्दुल. कोकणवाड़ी तुमसे कौन सा गाव है? सिंधुदुर्ग गाव. कविता लाईक केलं ताई. थँक्यू कविता ताई. जय जय भीमवाली शानूबाई मोरे. ओके. जय भीम, जय शिवराय ताई. नमस्कार ताई, थँक्यू सो मच. प्रिया दातीर. जेवण झालं का ताई? हो प्रिया ताई, जेवण झालं, जेवायचं आहे. निलेश कोयंडे. ओमकार, मी तर डायरेक्ट कॉलेज शिकलो. थोडीफार मस्करी चालेल ना केली तर? हा बाबा, ते आधी विचारा, कोणाकोणाला चालत नाही म्हणून. प्रिया दातीर. खूप छान दिसता तुम्ही. थँक्यू प्रियाताई. ओमकार आठवले. ओके. ओमकार दादा म्हणते ओके भाऊ. जास्त नाही बरं का? ओके, जास्त नाही चालणार. ऋतिक संगर. दीदी मला रक्षाबंधनाला राखी बांधशील का? हो हो दादा, नक्कीच. दीप्तेश गोरीवले. मी भाऊ बनवू का? मला बहीण नाही. होय हो दादा, सर्वांना मी मग तुमची बहीणच आहे असं समजा दादा. थँक्यू सो मच. कारण भाऊ बनायला म्हणजे एखाद्याची बहीण बनायला पण खूप भाग्य लागतं. सूरज सारंग. नमस्कार नमस्कार सूरज दादा. अजय शेलार. आता उखाणा तरी घ्या. गाणं तर म्हटलं नाही तर उखाणा तरी घ्या. ओके. उखाणा काय घ्यायचा? आठवत नाही ना दादा. अशी रोशनीताई 2 दिवसांनी लाईव्हला नसते. हो मला माहिती नाही. ती होती, मी पाहिलं, तिचं चेक केलं तर ती रात्रीची होती लाईव्ह. संदीप भुजबळ. अरे खय होतास काल परवा? संदीप दादा नमस्कार. निलेश कोहंडे. ओके ओके, जास्त नाही, मला जसे जसे आठवेल तशी करेन. हां. अरे देवा. सम्राट महे. ताई जेवणाची रेसिपी छान बनवते ताई. हो दादा बनवते. टाकेन मी नॉनव्हेजची रेसिपी. ओमकार आठवले. आठवा. नाही आठवत. दीप्तेश बोरिवले. आता भाऊबीज येथे आहे, काय पाहिजे? काय नको, तुम्ही रोज लाईव्हला या, बोला छान छान. एवढंच छान आहे, खूप आहे. भाऊबीजेला असं काही द्यायचंच असतं असं नाही दादा. एखाद्या मायेचा शब्द पण खूप मोठा असतो. निलेश कोंडी. काय ताई, चक्क आठवले आले आहेत आणि तुला काय आठवत नाही? अरे पण नाही आठवत ना, काय करू? लग्नाच्या वेळी उखाणा घेतलेला, त्याच्यानंतर घेतलाच नाही. आज मला विचारतायत कोणीतरी की उखाणा घे ताई, पण कसा घेऊ? लग्नाला माझ्या 9 वर्ष झाली. ओमकार दादा हसतोय. जेवण केलं अब्दुल रऊफ. जेवण काय केलं ताई? छोल्याची उसळ केली आहे, भात केला आहे दादा. मोहन कांबळे. जे आता मध्ये तू ज्याला भाऊ म्हणतेस ते त्याच्या सख्या बहिणीवर बोलतात का ते विचार. म्हणजे काय दादा हे?
सख्या बहिणीबरोबर बोलतात का ते विचार. दादा बोलतच असतील ना, ज्यांना बहीण नाही ते कसे बोलणार ना. आणि जे बहिणी आहे आणि का बोलणार नाही दादा. भावा बहिणीचं रिलेशनच तसं असतं. हा बाबा, लग्न झाल्यावर काय काय भाऊ बदलतात दादा, हे पण खरं आहे तुमचं. लग्न झाल्यानंतर भाऊ बदलतात, पण प्रत्येकाच्यावर असतं. बहिणीवर पण डिपेंड असतं, भावावर पण डिपेंड असतं, की भावा बहिणीचं रिलेशन कसं आहे, चांगलं आहे की वाईट आहे ते. संदीप भुजबळ, आज काय नॉनव्हेज असा स्पेशल? आज नॉनव्हेज नाही हा, काल रात्री मासे खाल्ले, तेच गळ्याकडे येतात, नको. नंदकुमार लोखंडे, मला ओळखलात का? हो दादा, ओळखलं. कसे आहात तुम्ही? ओंकार आठवले, हो ना निलेश दादा, इथं आठवले येऊन बसले तरी ताईला आठवतच नाही. नाही बाबा, आमची मेमरी वीक आहे. सम्राट महिर, ताई इंस्टाग्रामवर पण आहेत ना? हो आहे, मी आहे. ऋतिक संगर, दीदी मी कोल्हापूरचा आहे, तू कधी आली आहेस का कोल्हापूरला? नाही दादा, मी कोल्हापूरला येणं नाही झालं. जेव्हा महालक्ष्मी मला बोलवेल तेव्हा मी नक्की येईन, कारण तिच्या मनात असतं ते तेच तिथं जातात. अजय शेलार, तुम्ही मुद्दाम घेत नाही. नाही दादा, तसं नाही, मला खरंच आठवत नाही आहे. निलेश कोयंडे, ओंकार थोडी जम्मत चालते. हां, स्वागत आहे तुझे. ओके, ओंकार म्हणतोय चालेल निलेश दादा. दीप्तेश कोरीवाले, मुले शाळेत गेली आहेत का? हो, मोठी मुलगी शाळेत गेली आहे, छोटी मुलीला मी आत्ताच घेऊन आली आहे, ती खेळते. ओंकार आठवले, निलेश दादा तुमच्या सुद्धा स्वागत आहे. संदीप, आज मासे नाही काय? काल खाल्लंय मासे, आज नाही. प्रणील, हाय हॅलो, प्रणील 9 शखरे, हाय हॅलो हाव आर यू डिअर ताई, कशा आहात? लाईक सबस्क्राईब केलं फ्रॉम कॅनडावरून. ओके ताई, खरंच दादा तुम्ही कॅनडाला राहताय का? आणि खरंच सांगते मी, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. लाईक खूप कमी आलेत, कोणीच लाईक करत नाही आहे, पटापटा लाईक करा. नवऱ्यावर प्रेम कमी होत चालले आहे ताई तुझे उखाणे विसरत चालली आहेत. उखाणे घेतल्यावरच काय नवऱ्यावर प्रेम असते काय? सुप्स पहाड़ी, हेलो सुप्रिया दीदी, कैसी हो आप? बहुत दिनों के बाद मेरे लाइव पे आए हो. मोहन दादा, असू दे हो मोहन दादा, असू दे हो. सुप्स पहाड़ी, क्या हाल है? हाँ अच्छा हाल है सुप्रिया दीदी, कैसे हो आप? करावटे, अरे बापरे दादा, प्रेम कमी. सुप्स पहाड़ी, तो ठंडा हो रहा है. ओके, मौसम ठंडा हो रहा है. नीलेश कोयंडे, मस्त ओमकार, ओके. सुप्स पहाड़ी, सो जाओ. रिप्ले कर जल्दी सुप्स पहाड़ी, नहीं तो पिटेगी. हाँ दीदी, कर रही हूँ ना रिप्ले. समीर भट्ट, आई स्वामी समर्थ दादा. ओमकार आठवले, बोलतो की दादा बहिणी मी. निलेश कोयंडे, दिवा एक्सप्रेस झाली आहे तुझी, कोकण कन्या बन, खूप स्लो वाचत आहे कमेंट. ओके. दीप्तेश गोरीवाले, सिंधुदुर्गामध्ये पण खूप मच्छी भेटते का? हा भेटतात. मल्हारी भावंडे, सावधान तरी घे ना ताई. मी असं म्हणते, भाजीत भाजी प्रीतीची, प्रीती माझी प्रीतीची, घेतलं मी, माझंच नाव घेतलं, कारण मला नावच येत नाही आहे. लाइक डन सुप्रिया दीदी, थैंक यू सो मच, लाइक किया आपने. हाँ मैं शादी में गई थी कहीं. ओके, आपके मैंने यूट्यूब पे देखे, इनका भी चैनल है सुप्स पहाड़ी, इनको भी सपोर्ट करना आप सब. मानसी ताई, दिवाळी फराळ बनवलाय, चालू केला का नाही? बनवायला नाही ग, करणार आता. निलेश म्हणतोय हो हो, मग काय, उखाणा हे एक गोष्ट आहे जी
बायको नवऱ्यासाठी थोडी लाजून वगैरे बोलते, नाहीतर नेहमी कडक आवाज असतो. खरं आहे, खरं आहे. मेकअप ट्यूटोरियल डाल. ओके, मुझे मेकअप करना दीदी नहीं आता, आपसे ही सीखना पड़ेगा मुझे. आप मुझे लाइव पे बताना कैसे करते हैं मेकअप, तो मैं भी करूँगी. ओमकार आठवले. आलोच ताई. निलेश दादा थोड्या वेळात हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. ओके, टेक केअर. हम भी सीखेंगे. आप दीदी तो ऑलराउंडर हो. हमें ही सीखना ज़रूरी है. निलेश. बरं ये ओमकार, आई ॲडमिट आहेत ना, तुझ्या काळजी घे. ओमकार दादा काळजी घे आईंची. परी हाय. हॅलो. दीप्तेश गोरी, तुझा उखाणा खूप छान आहे. थँक्यू. ओमकार नाही दादा, मी रिक्षावाला आहे. ओके ओके. मग तेच म्हटलं, आईचं तू बोलला नाही आणि हा आईचं कसं सांगतोय. सुप्स पडे. आज खाना नहीं बना रही है, मेरा खाना बन गया है. सुप्रिया दीदी, मैंने खाना बन गया है, खाना बाकी है. ओमकार आठवले. ड्रायव्हिंग लवर. ओके, टेक केअर. मनोज राजमाने हाय. हॅलो. चॅनल पे नए हो तो प्लीज़ सबस्क्राईब करो. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे माझ्या. सुप्स पाड़े. कोई महाराष्ट्रियन डिश ही सिखा दे. ओके, मैं मोदक सिखाऊंगी आपको. आली परी. परी तू कधी येणार आमच्या घरी? परी लाईक डन. थँक्यू परी, थँक्यू सो मच. ओके. ज्यांनी मला लाईक नाही केलं आहे त्यांनी डबल टॅप करून प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला दादा. तर पटापटा लाईक करा, डबल टॅप करून लाईक करा. संदीप दादा म्हणतात मुंबईला कधी येणार? आम्ही मुंबईला बघू कधी येते ते. आमचं मुंबईला येणं जात होत नाही. दिवाळीला येऊ का? हो हो, सर्वांनी दिवाळीला फराळ खायला नक्की या. मानसी ताई मी सांगते उखाणा. ओके. मानसी, मानसी तुझं लग्न झालंय का? आधी हेच आम्हाला माहिती नाही. मानसी तुझं लग्न झालंय तर नक्की उखाणा घे. निलेश कोहेंडे. परीताई आमच्या घरी येऊन आमचा सर्व इच्छा पूर्ण कर. ओके. चंद्रकोर आहेस तू. ओके, चंद्राचे कोर आहेस तू. थँक्यू दादा. पोपट कुटे. हॅलो, नमस्कार. दीप्तेश गोरीवले. दिवाळीचा फराळ झाला का? नाही, बनवायचा आहे. बनवणार. दिवाळीचा फराळ बनवायचा आहे. ओके, लिमिटेड बनवता. आम्ही पण लिमिटेडच बनवतो. म्हणून आम्ही फक्त ह्याला शॉर्टलाच टाकणार, तिथंच सर्वांनी खावा. त्यानंतर मानसी मी पण आता बनवायला घेणार दिवाळी फराळ. सूरज सारंग. वाव. मंदिराच्या पायरीवर दर्शन घेतो वाकून आणि यांचे नाव घेतो एक फूल टाकून. उखाणा घे. अरे बापरे, छान छान. ओके, मंदिराच्या पायरीवर दर्शन घेते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते एक फूल टाकून. थँक्यू. माझी ताई तुला सांगते उखाणा मी बोलत नाही. ओके. संदीप भुजबळ. तू दिसूक विशाखा सुभेदारची डुप्लिकेट असं. हे विशाखा सुभेदार कोण असा? शोधूची लागते विशाखा सुभेदार. थँक्यू. पण चांगली आहे का वाईट ती मला माहिती नाही. परीला बोलत आहे यार. ओके. तुझी इंस्टाग्राम नाही सांगणार इथं मी. इंस्टाग्राम आय डी दीप्तेश गोरीवले. निलेश कोयंडे. वा वा. मंदिर आणि प्रसाद मस्तच मॅच झाले. मस्त. सूरज दादा सजेशन. थँक्यू. सम्राट महिर.
ताई एक सॉन्ग बोल ना. काय आतुरतेने वाट बघतो. नको दादा, सॉन्ग नको प्लीज. थँक्यू सो मच. रविराज माने खूप छान दिसतं. थँक्यू दादा, रविराज दादा, थँक्यू सो मच. तर नवीन असाल तर प्लीज पटापटा सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. लाईक खूप कमी आहे चॅनलला, तर पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर या चॅनलमध्ये कोकणातले व्हिडिओ टाकते, तर पटापटा तुम्ही चॅनलला भेट द्या. मानसी बाय ताई. काय ग बाय कशाला, फराळ बनवते का? दीप्तेश गोरीवले. माझा मित्र बोलतोय आहे तिच्या गावाला जा. नको. या कोकणात या. कोकण त्याच्यासाठी माझी आयडीची गरज नाही. तुम्ही कोकणात असे पण जाऊ शकताय. हा आठवला सुरेखा सुभेदार. चांगली कॉमेडियन होती, पण मी कॉमेडियन खय करतोय. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. ओके, छान. 19 नंबरला लाईक झालेला आहे. कोणी लाईक केलं आहे काय माहिती नाही, पण थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. आता 20 नंबरला कोण लाईक करते पाहूया. ताई इंस्टाग्रामवर ही ताई असे सेंड केलं मी. ओके चालेल चालेल. निलेश कोंडे बघ शिक काहीतरी. प्रसाद भाऊक प्रीतिया देवी होऊ दे प्रसन्न. दादा तुमच्यासाठी उखाणा घेतला आहे ताईने, काहीतरी आणा आज तिच्यासाठी स्पेशल. दादांकडे काय मागितलं तरच देतात त्याच्यासाठी. अगो दिसूक बोलते. ओके दिसूक बोलताय. थँक्यू संदीप दादा, थँक्यू सो मच डबल टॅप करून लाईक केल्याबद्दल. जर कोणी अजूनही लाईक नाही केलं आहे तर पटापटा लाईक करा डबल टॅप करून चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे आणि माझ्या चॅनलवर कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ तसेच कोकणाबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत व्हिडिओ, तर नक्की पहा. आणि छान छान शॉर्ट्स पण आहेत, तर नक्की पहा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला भेट द्या आणि छान छान व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. माझे शॉर्ट व्हिडिओ दादा, शॉर्ट व्हिडिओ मी बनवते. तुम्ही माझे व्हिडिओ पहा चॅनलला जाऊन. शॉर्ट व्हिडिओ पण खूप आहेत. निलेश म्हणतात ताई इतक्या दिवस संसारात दादाने कोणते दिलेले सरप्राईज सगळ्यात जास्त आवडले होते? त्यांची साथच हे माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. त्यांची साथ, प्रत्येक माझ्या डिसिजनला त्यांची साथ असते, सपोर्ट असतो आणि त्यांच्या पण डिसिजनला माझा सपोर्ट असतो. तर हेच माझ्यासाठी खूप छान आहे, कारण माणसाचा स्वभाव चांगला असला पाहिजे, आपल्या पार्टनरचा स्वभाव खूप चांगला असला पाहिजे. बाकी सगळं उतार चढाव येत राहतात, फक्त हे एक महत्त्वाचं आहे की स्वभाव आणि माणसाने निर्व्यसनी असलं पाहिजे. माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ते. मी आलो. ओके ओंकार दादा, येस. निलेश दादा तुझं डिप्लोमॅटिक आन्सर, डिप्लोमॅटिक आन्सर नाही आहे, पण खरं सांगते हेच माझ्यासाठी खूप छान आहे.
मयूर गायकवाड. हाय ताई, नमस्कार मयूर दादा. जेवण झालं का ताई? जेवायचं आहे. तर डिप्लोमॅटिक नाही आहे दादा, मनापासूनच दिलेला आन्सर आहे. तुझं लग्न झालं आहे का निलेश दादा? नक्की सांग. मग हा प्रश्न मी तुला विचारते, तू मला सांग. सम्राट मही. ताई तू किती मोटिवेट करते ग ताई. काय माहिती करते की नाही, पण बायंती नाही. ओमकार आठवले. अरे बाबा, मला इंग्लिश येत नाही माय. मी कुठे इंग्लिश बोलली? मयूर गायकवाड. ओके ताई. निलेश वेलकम बॅक ओमकार. मग या वर्षी खंय फिरूक जाऊचा प्लॅन असा? या वर्षी खंय नाही. दरवर्षी काय फिराक थोडीच जातो आपण. हो, माझी मुलगी आहे 3rd स्टँडर्डला. तुझी मुलगी 3rd स्टँडर्डला आहे? ओके. नाही, मला वाटलं की मग तू मला विचारलेलंस. सम्राट माही. ताई या मुंबईला माझ्याकडे. ओके ओके, येईन मी, नक्की येईन. ओके सम्राट दादा, नक्की येईन. ओमकार दादा इंग्लिश मारतो. ओमकार दादा खूप शिकलेला आहे, त्याला इंग्लिश चांगली येते. आम्हाला काय येतं, आम्ही कोकणातली माणसं ना. जम्मू कसा वाटला? जम्मू छान वाटला. तुम्ही पण भेट द्या जम्मू. माझे व्हिडिओ पहा जम्मूमधले. तर नवीन कोण असाल तर प्लीज सबस्क्राईब करा डबल टॅप करून, आणि सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. ओंकार आठवले. अरे बापरे, मला नाही इंग्लिश येत निलेश दादा, मारतो इंग्लिश. ओके. निलेश कोयंडे. अरे ओंकार, मराठीमध्ये टाईप करताना काही शब्द इंग्लिशमध्ये होऊन जातात. हां, हे खरं आहे. आपण जरी मराठीत टाईप करत असलो तरी ते इंग्लिशमध्ये होऊन जातं. मस्त आहे व्हिडिओ तुझा, बघितलंय. ओके दादा, थँक्यू सो मच. नाही दादा, निलेश दादा, त्याची आई ॲडमिट नाही आहे. तो रिक्षा चालवतो, त्यामुळे तो भाडं घेऊन हॉस्पिटलला जात होता, असं तो बोलला. बघ, इंग्लिश पाडणाऱ्या कळणार नाही. इंग्लिश पाडणाऱ्या कळणारच नाही. बघ ओंकार दादा, मी त्याला समजावून सांगितलं. बघ, सवारी सोडली. हो, तेच मी त्याला सांगितलं. हो निलेश दादाला. मग निलेश दादा, तुझी बायको कोकणातली असा काय? तर चॅनलवर पटापटा लाईक करा डबल टॅप करून, आणि सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं नाव आहे. गजानन कांगळे. आपलं गाव कोणतं? माझं गाव कोकण. आणि आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लाईव्ह कोकणची माणसं साधी भोळी. पर्यटनाचे व्हिडिओ छान माहिती देतेस. हो दादा, थँक्यू सो मच. तुम्हालाही उपयोगी पडतील जेव्हा तुम्ही जम्मूला वगैरे फिरायला जाल तेव्हा. मयूर गायकवाड म्हणतो, निलेश भाऊ आणि ओमकार भाऊ कुठून आहात आपण? तर पटापटा आन्सर द्या मयूर दादांच्या क्वेश्चनचं. दीप्तेश गोरे. आता जेवून घे. हो, आता आम्ही जेवणार. निलेश कोयंडे. ओके ओके. कोणतरी आले होते परवा, तेव्हा
त्यांचे पण ॲडमिट होते, मला आठवत नव्हते नीट, पण धन्यवाद आता आठवले. ती मानसीची काकी काय मामी ॲडमिट होती असं. हो, बायको पण देवगडचीच. वाव. ओमकार आठवले. हसतोय. ओके दादा. चॅनलला नवीन असाल तर पटापटा सबस्क्राईब करा. मानसी कुठे गेली वाटतं. मग निलेश दादा तुम्ही देवगडाकच राहतास काय? हो, विजयदुर्ग पाहायला गेलीस तर माहितीपूर्ण व्हिडिओ बनव. हो दादा, नक्कीच बनवेन गेली फिरायला तर. निलेश कोयंडे बोल ताई, बाकी काय म्हणता हा आपला कोकण? पाऊस थांबलो काय? पाऊस थांबलो, मध्येच लागता काय खरा नाही पावसाचा. भाता कापूक देऊचो नाही असं वाटतं. सम्राट ताई एक छोटासा सॉन्ग बोल ना ताई प्लीज. अरे नको रे बाबा नको. छोटे से बहीण भाऊ उद्याला मोठा रे होऊ. प्रशांत डोंबे, हॅलो प्रशांत दादा नमस्कार. किरण माने, नमस्कार किरण दादा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. कोकणातले व्हिडिओ पहा चॅनलमध्ये जाऊन. निलेश कोंडे, गाव देवगड, राहायला पनवेल. ओके, मुंबईला राहता. नितीन पाटील, हॅलो नितीन दादा नमस्कार. प्रशांत मुंबई, पुण्याला या. हो नक्कीच येऊ दादा पुण्याला. तुम्ही कोकणात या. सम्राट महिर, नमस्कार दादा. नितीन पाटील, या सगळी. हो हो नक्कीच येऊ दादा. तर नवीन असाल चॅनलवर तर नक्की डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. माझ्या चॅनलवरती कोकणची माणसं साधी भोळी. माझं गाव आहे कोकण, सिंधुदुर्ग. नितीन दादा थँक्यू सो मच. छोटेसे बहीण भाऊ दोघे मिळून सगळ्यांचे मनोरंजन करू. ओमकाराटे, मस्त ताई, छोटेसे बहीण भाऊ. नंदकुमार दादा नमस्कार. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खरंच 2 दिवस झाले तिथून आलेलो. ओके, सिंधुदुर्गातून आलेलात का दादा? खूप छान. कसं वाटलं सिंधुदुर्ग? नक्की सांगा. हां, एक नंबर. थँक्यू. मग डबल टॅप करून लाईकही करा. तुम्हाला छान वाटलं कोकण, सिंधुदुर्ग छान वाटलं तर नक्की डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आम्हाला. आणि माझ्या चॅनलवर जाऊन नक्कीच व्हिडिओ पहा. कोकणातलेच आहेत, सांस्कृतिक आहेत. नक्की जाऊन पहा. प्रशांत डोबे केला ना. थँक्यू प्रशांत दादा, थँक्यू सो मच. भाऊसाहेब लवटे कुठला आहे? माझं पण चॅनल आहे. ओके दादा, तुमचं चॅनल आहे का? तर या दादांचं पण चॅनल आहे, तर यांना पण जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला भेट द्या चॅनलला त्यांच्या. दादा आमचा पण सपोर्ट आहे तुम्हाला. एखादी कमेंट माझ्या चॅनलवर जाऊन नक्की करा व्हिडिओ पाहून. मी पण तुम्हाला सपोर्ट करेन. ओंकार दादा, नंदकुमार दादा, मला नाही ओळखले. रोहन लोंढे, हॅलो रोहन दादा नमस्कार. प्रशांत दादा म्हणताय थँक्स. ओके नक्की. हो दादा नक्की जाऊन माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. रोज लाईव्हला भेटसुद्धा होते तरी ताई, तरी पण
काय? नंदकुमार कोण? कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ आहेत ते नक्की पहा. कोकणची माणसं साधी भोळी. पटापटा कमेंट करा लाईव्हला. कोकणची माणसं साधी भोळी. ओमकार दादा परत नाही बोलत. आता माझा स्वभाव तसा आहे, मी जास्त परेशान नाही करत. कोण आहेत नंदकुमार दादा? मला नाही माहिती. नंदकुमार कोण आलेलं इथं? हां, नंदकुमार दादा. ओके, त्यांचं बोलतोय. ताई कमेंट केली आहे बघ. 6 डे लेटरच्या व्हिडिओला लॉंग व्हिडिओ आहे तो. ओके ओके, चालेल चालेल. लाईव्हच्या व्हिडिओला केलीस का कमेंट? ओके, तुझ्या चॅनलचं नाव काय आहे ते मला फक्त सांगून ठेव. म्हणजे कोणत्या नावाने? प्रशांत डोंबे या नावाने कमेंट आली आहे की तुझ्या चॅनलच्या नावाने? नाही, लॉंग व्हिडिओ. ओके ओके, चालेल. मी नक्की पाहते आणि सपोर्ट करेन नक्कीच. ओके दादा, नमस्कार नमस्कार. मी नक्की करेन, नक्की. आणि इथं प्रत्येक जण नवीन आहे माणूस, त्यामुळे शिकतोय, धडपडतोय. तर प्लीज प्रत्येकाने सपोर्ट करा आणि याच संघर्षातून माणूस उठून उभा राहतो, त्याची ग्रोथ होईल या भावनेने चालूया आपण आणि प्रत्येकाला मदत करू. हेच नाव आहे चॅनलचं. ओके, प्रशांत डोंबे. ओके, मी पाहते दादा. आणि माझ्या चॅनलला जाऊन प्लीज सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी. प्रशांत दादा, तुम्ही तुमच्या चॅनलवर कोणते व्हिडिओ टाकता नक्की सांगा. कोकणची माणसं साधी भोळी. ओके, पारंपरिक. छान. निलेश कोयंडे, मंगळवारी नॉनव्हेज खाते ताई आणि बुधवारी हे ऐकून मध्ये काय दिमागमध्ये मध्ये पडली आहे भेग. मला तर काही नाही कळत. आमच्या लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचे. इथं राहा सर्व मस्त हसत खेळ. अरे दादा, आमच्याकडे मंगळवारचा बाजार असतो ना गावी, तर तेव्हा मंगळवारचंच नॉनव्हेज खातो आम्ही, मासे खातो. त्यामुळे मी लग्नाच्या आधी मंगळवार पाळायची. मग दर मंगळवारचेच मासे असायचे. मग त्यावेळी मग मंगळवार सोडला आणि मग बुधवारही आम्ही खातो. पण आता आहेत मासे, पण खायचे नाही आहेत. काय तू? ओमकार आठवले. हॅलो ओमकार आठवडे. मला जाम हसायला येतंय. मंगळवारी नॉनव्हेज खाते ताई आणि बुधवारी व्हेज. ऐकून मध्ये दिमागमध्ये पडली भेग. हाय गो,
मी माझ्या मिस्टरांना सांगणार आहे. काय सुचते ना मला एक एक. हा खरंच. सम्राट दादा बघ काय. काय बाय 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 आहे ताई ते. बाय बाय आहे, मला वाटलं हाय हाय हाय. हस होय हसकच येतात जाम. चला आता 10 मिनटं राहिली आहेत लाईव्ह संपा. तर पटापटा लाईव्ह या आणि सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. 21वरच लाईक थांबलंय. पटापटा लाईक करा सर्वांनी. कोकणची माणसं साधी भोळी. रामलाल अग्निहोत्री हाय दीदी. रामलाल दादा नमस्कार. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. 22ला तुमचं लाईक असू दे. तर पटापटा लाईक करा दादा. 22 लाईक नाही, मला तर 8च दिसत आहेत. मला तर 8च दिसत आहेत. लाईव्ह 21 लाईक आहेत आणि 8 लाईव्ह आहे. दामिनी वाडकर हॅलो दामिनी ताई नमस्कार. आदित्य गोरे हॅलो. निलेश कोंडे चल येतंय आता लंच टाईम संपता आता. ओके दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. खूप छान वाटलं, मजा आली बोलताना तुझ्याशी. उद्या पण ये लाईव्हला, खूप छान जोक मारतो. अनिल हाय. दामिनी हाय. अरे वा लंच. येस लंच. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. रामलाल दादा म्हणताय दीदी मी शाळेत असताना अभ्यास नाही केलं, टपोरीपणा केलं, मॅडमचा मार खाल्लो, आता त्रास होतोय. त्यावेळेस लक्ष देऊन केलं असतं तर आज सगळं चांगलं झालं असतं. हो दादा, अभ्यास ही एक आपल्या आयुष्याची अशी पायरी असते जी म्हणजे ज्या त्याच टायमिंगला करायची असते. मग आम्ही पण आता आमच्या मुलांना तेच सांगतो की ही वेळ अभ्यासाची वेळ परत येणार नाही आहे. जसं वय निघून जाणार तसंच सगळंच निघून जातं. मग आपल्या हातात फक्त पश्चाताप उरतो. त्यामुळे मी सर्वांना मुलांना तेच सांगते की अभ्यास करा पोरांनो, अभ्यास करा. आमच्या वेळेला आई वडील पण सुशिक्षित नव्हते, त्यामुळे आपल्याला सुद्धा असं बाबा कुठे काय येत नाही. पण आताचे आई वडील खूप म्हणजे असे सुशिक्षित आहेत, छान शिकवतात मुलांना. ट्युशनची पण गरज लागत नाही. त्यामुळे सर्व खरंच तुम्ही बोललात ते खरं आहे. जर अभ्यासाने माणसाचं पूर्ण जग बदलतंय. सागर उमरे हॅलो ताई. सागर दादा नमस्कार. ओमकार आठवले आय एम मराठी मीडियम. ओके नमस्कार ओमकार दादा. तो मराठी मीडियमचा आहे. मराठी मीडियमला खूप छान शिक्षण होतं त्यावेळीचं. 2 शब्द प्रेमाचे बोलण्यासाठी तिच्यासोबत रोज तिच्या नजरेआडचं आपण पडावं. गाठून रस्त्यात तिला एकटी आपली मनातून बोलून द्यावी. ऑलरेडी एंगेज आहे ऐकून सालं मनाचं खच्चीकरण होऊन जावं. तर रामलाल दादा म्हणतात दीदी मला समजाव थोडं, तुझ्या बोलण्यामुळे सुधारलो पाहिजे. मी रागवली तरी चालेल दीदी तू. नाही दादा मी कशी रागवू. फक्त हेच की दादा म्हणजे आपल्याला देवाने आयुष्य हे एकदाच दिलंय बघा. मग त्या आयुष्यात आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये आणि आपल्याबरोबर राहणाऱ्यांचं पण चांगलं व्हावं. तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा यासाठी की जरी माणूस नाही शिकला तरी पण पुढे जातोच की. तर आता तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. तर उठा, धडपड करा सगळ्यासाठी आणि नक्की तुम्हाला यश देईल देव. विश्वनाथ मुंडे काय झालं तायडे, देवाने एकदा जन्म दिला
हो, एकदाच जन्म दिलाय ना, मग तो चांगला आनंदात जगायचा. विश्वनाथ दादा, तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. रामलाल दादा, तुम्ही पण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या लाईव्हचा टायमिंग आहे पावणे 1 ते 1 यामध्ये मी लाईव्ह येते 1 तासासाठी. तर प्लीज लाईव्हला जॉईन व्हा रोज. रामलाल दादा म्हणताय, दीदी मी हुशार होतो पण टपोरीपणा केलं आहे. दीदी मला माफ कर. दीदी मी चुकलो. दादा मी माफ करणारी मी कोण आहे दादा. पण ठीक आहे दादा, वेळ निघून गेली पण तुम्ही स्वतःला आता सुधारू शकता आणि आता आपली गाडी रुळावर आणू शकता. नक्कीच त्यासाठी प्रयत्न करा आणि काय प्रयत्न करायचे हे तुम्ही स्वतःला विचारा आणि नक्कीच तुमच्या सुधारणा करा दादा. आता जे झालं त्याच्याबद्दल विचार करण्यापेक्षा आता पुढे काय करायचं हे सर्वांनी नक्कीच विचारात घेतलं पाहिजे. तर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं नाव आहे. सत्यजित गावंडे ब्लॉग. दादा कोंबडे कापू नका, बस झालं, चिकन नको खाऊ. सम्राट महिना, ताई तू 6 किंवा 7ला लाईव्ह येत जा. अरे दादा, सम्राट दादा, नाही रे बाबा, तसं नाही होऊ शकत. कारण मला मुलांना त्यांना ट्युशनला पाठवायचं असतं, त्यानंतर त्यांना घरी घेऊन यायचं, त्यानंतर परत त्यांना बाहेर खेळायला न्यायचं. त्यांच्यासोबत मी राहते, खेळत म्हणजे त्यांना त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करते. मग येऊन परत त्यांना शिकवायचं संध्याकाळी आणि परत मग जेवण बनवायचं. मग भांडी-कुंडी सगळं आवरून त्यामुळे शक्य होत नाही आणि हाच टाईम असतो जेव्हा मी फ्री असते थोड्या वेळासाठी. 1 तासासाठी मी फ्री असते. त्या लाईव्हमध्ये मी हा लाईव्ह म्हणजे त्या वेळेमध्ये मी हा लाईव्ह घेते. तर सॉरी दादा, मला माफ करा की म्हणजे ह्या टायमिंगमध्ये मला नाही जमत आहे. सत्यजित दादा हॅलो. विनोद इंगळे हॅलो, नमस्कार. ताई मला आज सुट्टी होती म्हणून लाईव्ह तुला खूप दिवसांनी लाईव्ह बघितले. ओके. तर दादा तेच ना, म्हणजे जर टाईम नसेल तर मग काय, मुलांना जर आपण टाईम नाही देऊ शकलो तर काय उपयोग ना आपल्या, म्हणजे आपण यूट्यूबची ग्रोथ करण्यासाठी आपण लाईव्हला घेतो. म्हणजे सर्वांचे विचार हे करण्यासाठी लाईव्हला घेतो. पण आपण आपल्या माणसांना जर वेळ देत नसू आणि मी तर लाईव्हला वेळ देत असेल तर काय फायदा ना. त्यामुळे मी पहिलं माझ्या मुलांना प्रायोरिटी देते, संसाराला प्रायोरिटी देते आणि नंतर मग हे यूट्यूब. चुकलं तर मला माफ करा दादा. विनोद इंगळे, गाव कुठे आहे? माझं कोकणात दादा गाव. दीदी मी शाळेत असताना मला मॅडमने 10 छडी लावल्या होत्या. आज पण आठवतं मला दीदी. बापरे, खूप दादा भारी खरंच. 10 छड्या म्हणजे काय. जय भीम जय शिवराय. नमस्कार दीदी. नमस्कार दादा. नमस्कार सम्राट दादा. नमस्कार. तर कोकणची माणसं साधी भोळी या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. कारण आता 1 तास झालेला आहे माझ्या लाईव्हचा. तर सर्वांनी माझ्या लाईव्हला हजर राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सबस्क्राईब करा जेणेकरून हो दादा, मी ओळखलं मी तुम्हाला. रामनाथ दादा म्हणतात माझ्या चुकीसाठी दिले होते 10 छडी दीदी मॅडमने माझ्या हातावर. ओके दादा. शिक्षक हे शिक्षक असतात दादा, आपल्याला सुधारण्यासाठी छडी देतात हातावर. जय भीम दादा. ओळखले दादा मी तुम्हाला. कसे आहात तुम्ही?
तर आता माझ्या लाईव्ह मी संपवते दादा. तर डबल टॅप करून सर्वांनी लाईक करा आणि उद्याच्या लाईव्हला नक्की भेटा. तर बाय बाय सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी. रामलाल दादा बाय बाय. प्रशांत डोंबे दादा तू आता काय मेसेज केलेलास? प्रशांत दादा तू आता काय मेसेज केलेलास? रामला लग्न शाळेत असताना पाणीचं नळ तोडणे, डस्टबिन तोडणे असं करत होतो मी दीदी. बापरे. छान ताई, थँक्स. ओके दादा. निलेश कोहली कलाटणी मिळाली. ओके दादा. हे सगळ्यांना लाईक करू का? हो सर्वांना लाईक करा. प्रशांत डोबे दादा तू काय टाईप केलेलंस ते लगेच डिलीट का झालं? मी वाचलं थोडंफार. प्रशांत डोंबे दादा तुम्ही काय टाईप केलेलात हे मला सांगू शकता का? अजार हुसेन हाय नमस्कार. मॅसेज मिसेड ताई. कारण त्यांनी काहीतरी टाईप केलं आणि नंतर मग लगेच डिलीट केलं. चला सर्वांना बाय बाय. मी आहे कोळी सुरमई कालवण केलं आहे. तुम्ही काय केलं आहे? आमच्याकडे आहेत मासे पण आज खाणार नाही आहोत. रात्री बघू. तुमचा मोठा मेसेज कुठला? मोठा मेसेज नाही आहे दादा निलेश दादा. चल येतंय आता लंच टाईम संपत आता. असंच एवढंच होतं शेवटचं मेसेज. निलेश दादा एवढंच होतो. सुहास मस्के नमस्कार दादा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सोएब शेख नमस्कार. लाईक डन थँक्यू. जय भीम जय शिवराय दादा. मला लाईक करू द्या मग बंद करा. ओके दादा लाईक केल्याबद्दल खूप खूप थँक्यू. तर आजच्या लाईव्ह इथंच संपवते. कायच नाही उगाच पकळतं तू माका. माझ्या आय डीवर क्लिक करून बघ. कायच नाही ताच असा माझ्या आय डीवर क्लिक करून बघ. काही मेसेज मध्येच गायब होत आहेत वाटतंय. नाही रे आलेच नाही तुझे मेसेज. किंवा ना नेटवर्क प्रॉब्लेममुळे ना अडकतात त्यामुळे येत नाही वाचतले. तर थँक्यू सो मच सगळ्यांका. उद्याच्या लाईव्हवर भेटूया. बाय बाय. टेक केअर सर्वांना.